दिवचलच्या बाजारात चडशी भाजी कर्नाटक राज्यांतल्यान येता। मात बुधवारा सप्तकी बाजाराच्या दिसा दिवचलच्या बाजारात भाज्यांची शॉर्टेज आशिल्ली। कर्नाटक राज्यांत नेटाचो पावस पडटा देखून भाज्यांच्या आयातीचेर परिणाम जाला अशें विक्रेत्यांचे म्हणणे। दुसरे वटेन नवे कांदे बाजारात आयल्यात तरी लेगीत चवथीच्या तोंडार म्हारग जाल्ले कांदे अजूनय सवाय जावंक ना। आता टमाटांची दर लेगीत वाडल्या। सध्या हेर भाज्यांचे मोल स्थिर असले तरी पावसाक लागून भाज्यो म्हारग जावपाची चिन्ह आसात अशी माहिती विक्रेत्यांनी दिली। नवो कांदो बाजारात येयलो सध्या रेट किती आहे नव्या कांद्याची? पण जुन्या कांद्याची रेट अजून कित्याक लागून? कमी आहे ना, ते पावसात चढ झाल्यामुळे ते क्वालिटी कमी आहे, त्या कलर कमी जाऊ नये। म्हणजे नवो कांदो अजून तितलो खूप येऊ ना? इतके येऊ ना, कमीचे स्टॉक येला म्हणजे ते बी 60-70 चालू होते म्हणजे रेट कमी जाऊ ना। फुडल्या एक 8 दिसांक जातले सांगी शकता झाले झाले वर्षा परत पाऊस स्टार्ट झाले कर्नाटक वय कमी झाले ते कर्नाटक चढ झाले। आणि भाजी बाकी कशी आहे नॉर्मल रेट? 60-70 आणि भाजी लेवल टमाटा परत वाढले तो बुधवार 40 झाले परत डेली वाढत आता 70 झाले। आणि म्हाका एक सांग पळय फाटल्या 8 दिसां पयलीं कोथंबीर 80 रुपया जुडी आसली 80 आता एकदम 30-20 रुपये झाले। म्हणजे फक्त टोमॅटो वाढत आता पहिले 40-50 आता 60-70 रुपये आणि अजून हे ना कांद्याचे रेट अजून नाही ना तितकेच रेट आहे 60-70 तितकेच रेट। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।